आपल्यासोबत माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री सूर्यकांत पाटील आहेत. ताई, एबीपी माझामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तो अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिलेला आहे. आपली पहिली प्रतिक्रिया काय आहे? नाही, आत्ता फक्त त्यांनी राजीनामाच दिलेला आहे. ते 2 दिवसानंतर त्यांची राजकीय प्रतिक्रिया किंवा राजकीय वाटचाल कशी राहील याबाबत ते खुलासा करणार आहेत. तो खुलासा झाल्याशिवाय मी प्रतिक्रिया काय देऊ? एकंदरीत जर पाहिलं तर काँग्रेसचं एक मोठं नाव आहे अशोक चव्हाण यांचं. त्यांचे वडीलही काँग्रेसमध्येच होते, त्याच्यानंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये राहिले आणि आता ते काँग्रेस सोडून जात आहेत. काँग्रेसला याचा किती मोठा फटका बसू शकतो मराठवाड्यात? नाही, हे सत्य आहे की त्यांनी काँग्रेसमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, खूप मोठी पदं पण त्यांनी उपभोगलेली आहेत. आणि अशोकरावांचं पार्टी सोडून जाणं हे पार्टीला निश्चितच त्रासदायक आहे असं मला वाटतं. आगामी काळात येता याचं काय कसं राहील पूर्ण काँग्रेससाठी या धक्क्यातून? कारण की मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि आता अशोक चव्हाण एकीकडे इंडिया अलायन्सच्या बैठका होते. मला असं वाटतं की इंडिया आघाडीच्या ज्या बैठका आहेत त्यांच्या स्वतःच्या सीट वाटपावर त्यांचं मन फिक्स नाही आहे. सीट वाटप ते करत पण नाही आहेत. आणि ह्या सगळ्या लेंदी प्रक्रियेमध्ये ह्या ज्या घटना घडत आहेत ह्या काँग्रेसला निश्चितच अतिशय त्रासदायक आहेत असं मला वाटतं. आणि याचा डेफिनेटली परिणाम त्यांच्या राजकीय अस्तित्वावर होईल काँग्रेस पक्षाच्या. ह्या होत्या सूर्यकांतताई पाटील यांनी आत्ताच आपल्यासोबत बातचीत केलेली आहे. अभिषेक एकबोटे, एबीपी माझा, नांदेड. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.